सिद्धेश्वर कोकरे ब्रह्मपुरी लढा पंचायतीचा हा चित्रपट 10 मार्च रोजी प्रदर्शित होत आहे। कोरोनासारख्या भयानक परिस्थितीवर हा चित्रपट निर्मिती करण्यात आलेला आहे। या चित्रपटाची कथा पटकथा आदरणीय खडवकर मॅडमची असून संदीप पाटील यांनी चांगल्या पद्धतीचं दिग्दर्शन या सिनेमासाठी केलेलं आहे। कोरोनासारख्या विदारक परिस्थितीमध्ये ग्रामीण भागातील लोकांची मानसिकता किंवा परिस्थिती नसताना सामोरं जावं लागलं। लॉकडाऊनच्या काळामध्ये वैद्यकीय सुविधा अपुऱ्या, घरातील सर्व साहित्य अपुरे, ह्या सर्व गोष्टी अपुऱ्या असताना ग्रामीण भागातील लोकांना एक वेगळ्या पद्धतीनं एक विदारक पद्धतीनं सामोरं जावं लागलं। याचं एक सुंदर चित्रीकरण या सिनेमामध्ये मांडण्यात आलेलं आहे। वस्तुस्थिती प्रत्येकाच्या घरात घडलेली वस्तुस्थिती मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे। एक जिवंतपणा ह्या सिनेमामध्ये दाखवण्यात आलेला आहे। तर आपल्याला प्रत्येकाला आपल्या आजूबाजूला घडलेल्या घटना, समाजात घडलेल्या घटना या दाखवण्यात आलेल्या आहेत। तर हे एक वस्तुस्थितीशी निगडीत आणि सत्य गोष्टीवर आधारित असा चित्रपट आहे। तर हा चित्रपट आपण सर्वांनी चित्रपटगृहामध्ये जाऊन बघावा। एक सामाजिक उपक्रम म्हणून एक चांगल्या पद्धतीचा आणि वेगळा आशय असलेला चित्रपट एक चांगल्या पद्धतीने कथा घेऊन आणि एक सामाजिक आशय मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे। या चित्रपटाचा समाजातील वेगवेगळ्या थरातील सर्व बुद्धिवंत लोकांनी कौतुक केलेलं आहे। असा कौतुकास्पद असलेला चांगला चित्रपट बऱ्याच कालावधीनंतर मराठी चित्रपट सृष्टीमध्ये आपल्यास बघण्यास मिळणार आहे। तर अशा चांगला सिनेमा आपण बघण्यापासून वंचित राहू नये। मी माझ्या कुटुंबासमवेत हा सिनेमा बघणार आहे, तर तुम्ही तुमच्या कुटुंबासमवेत, मित्रासमवेत हा सिनेमा बघावा। प्रत्येकाने एकदा का होईना सिनेमा बघावा। असा अत्यंत सुंदर असा चित्रपट आहे।